ही टीव्ही आली. आली का? आली. कशी आवाज द्यायली? हो नो. टीव्ही कशी आवाज द्यायली? पकडायचं तुला जाऊन. कसं घुरून बघ तू. आवाज आला. हो पिल्लू. यायली ती ना. पकडायचं. अरे बापरे. यायली. लिलीला पकड म्हणा. लिली पकड ग, मी यायलो म्हणा. जा मन लिलीला. ए लिली पकड ग, मी यायलो म्हणा. लिली. ए लिली. टीव्ही यायली, पकड तू, मी यायलो मन. आली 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 आली. कुठं आहे ते बघ. कुठं आहे पिल्लू? आली. ते बघ तिकडं. हे बघ. कसं बघतो आमचा नोआ. बगळा आहे, बगळा आमचा बगळा आहे. नोआ दिसली नाही टीव्ही. हो नो. चल तुला गच्चीवर नेते, पकड म्हण. चल चल वरी जाऊ. चल जायचं. आली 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 आली. आली तिकडं. जायचं. चल पकडू आपण. चल. ए नो. जायचं का? जायचं पकडायला. कुठं आहे? लिली कुठं आहे टीव्ही? ए लिलू. टीव्ही कुठं बसली? जा पकडा, दोघं जाऊ. रोज सकाळी आवाज ऐका वाटते. हे कसं बघतो एक एकलड्या नजरेनं. पकडायला पकडायला आल्यावर असं झेप टाकून पकडला असता नुवा. कसं बघतो दचकून पटकून. आली काय की मग. हो नो. कुठं आहे टीव्ही? नुवा. ए नुवा. यायली का? यायली. ए पिल्लू. ये ग ये, आमच्या नोवाला धरून ने. ये नोवा लई घुरू घुरू बघायला तुझ्याकडे. ये. थकून गेला आता नोवा. थकून गेल्यावरच असं झोप येते. भेट ना गेलं की लवंडायचं तिथंच. हो की नो. नोवा. ए नो. आली टीव्ही आली. कुठं आहे? भेट ना गेली तुला. भेट ना गेली पिल्लूला माझ्या. हो नो. कसं पकडाव तसं? हो पिल्लू. पिल्लू कसं पकडाव? आली आली. चल चल लवकर चल. चल पिल्लू आली. चल. नोवा. ए नोवा. आवाज ऐकून सकाळी सकाळी फ्रेश होतोस बघ. हो लिली. कुठं गेला नोवा? लिली. ए लिली. नोवा कुठं आहे? कोण यायले?
लिलू